हॅलो फ्रेंड्स, चिन्मयी तक्स रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पनीर भुर्जी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय मोठा बारीक कापून, आलं लसूण पेस्ट घेतली, इथे कोथिंबीर घेतली आहे, 1 चमचा बेसन पीठ घेतले आणि 400 ग्रॅम पनीर घेतले। तर पनीर आपल्याला हाताने स्मॅश करायचं आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने। आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया। जिरी टाकून घेते अर्धा चमचा, त्यामध्ये मी ॲड करते कांदा। आता आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे। त्यामध्ये ॲड करूयात आलं लसूण पेस्ट। आता हे आपल्याला 5 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे। आता कांदा इकडे जरा सॉफ्ट झाला आहे, त्यामध्ये ॲड करूयात टोमॅटो। आता टोमॅटो आणि कांदा एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। आता इथे मी दुसरीकडे एक गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकूयात 1 चमचा। हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनचा कच्चेपणा राहणार नाही। हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे। आता इथे मी बेसन भाजून घेतलंय, कांदा आणि टोमॅटो पण बऱ्यापैकी शिजायला लागलाय। आता ह्यामध्ये आपण 1 हिरवी मिरची टाकून घेऊया। इथे मी मिरची टाकून घेते अशी उभी कापलेली, 2 मिरच्या टाकल्यात मी। आता हे मिक्स करूया। त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया। इथे 1 चमचा धना पावडर टाकते, अर्धा चमचा हळदी पावडर टाकते, लाल मिरची पावडर 1 चमचा, आणि इथे आपण किचन किंग मसाला वापरणार आहोत। ते तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आपल्याला। मध्ये हे भाजलेलं बेसन आपण टाकूयात। आता हे सगळं मिक्स करायचं आपल्याला चांगलं। आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊया, परत मिक्स करायचं चांगलं आपल्याला। आपल्याला थोडीशी ग्रेव्ही बनवायची आहे, खूप पातळ ग्रेव्ही बनवायची नाही, आपल्याला भुर्जी करायची आहे। पाणी टाकल्यामुळे भुर्जी आपली ड्राय होणार नाही आहे। आता हे 5 मिनिट आपल्याला असं झाकून शिजवून घ्यायचं आहे। आता आपण हे चेक करूयात। आता आपल्या इकडे हा मसाला छान तेल सुटलेला, छान ग्रेव्ही टाईप झाला आहे। आता आपण ह्यामध्ये ॲड करूयात पनीर। आता हे सगळं मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित। ह्यामध्ये मीठ ॲड करायचं आपल्याला। आता आपण ह्यामध्ये मीठ टाकूयात। आता मीठ टाकल्यावर 5 मिनिट मी चांगलं मिक्स करून घेतलं हे सगळं। आता आपली इकडे जवळजवळ भुर्जी रेडी होत आली आहे। आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया। आता इथे पनीर भुर्जी आपली रेडी झालेली आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया। कोथिंबीर, आता इकडे आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी रेडी झालेली आहे। पुन्हा भेटूयात आपण अशा एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।